मंडळी सगळ्यात पहिले तर तुमका सगळ्यांका माझ्याकडनं हॅप्पी होळी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सगळेजण व्हाईट आउटफिटमध्ये दिसवतो कारण एका जबरदस्त ठिकाणी जातो. आपण इलेलो होली ब्लास्ट 2026 कुडामधील क्रेझिएस्ट कलर फेस्ट या इव्हेंटमध्ये. हल्लीच तुम्ही अनाउन्समेंट बघितलेलात. फायनली आपण त्या ठिकाणी आज येऊन पोहोचलेलो कारण आजच इव्हेंटचा दिवस होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही एक्सपेक्ट केलेलं ना त्यापेक्षा जबरदस्त डेकोरेशन केलेलं होतं. इव्हेंट एकदम प्रॉपरली अरेंज केलेलं होतं. सगळ्यात पहिला आम्ही इलो आणि म्हटलं इकडे स्नॅक्स होते. तर स्नॅक्स घेऊया आणि बरेच ऑप्शनसुद्धा होते, चिकन चिल्ली, पनीर चिल्ली वगैरे. त्यानंतर इकडे डीजेवाल्यांनी सुंदर सॉंग्स प्ले केलेले आणि इकडे सगळेजण डान्स करू स्टार्ट झाले. सुंदर कलर्स आणि त्यासोबत आपल्या ग्रुपसोबत फ्रेंड्ससोबत सगळेजण एन्जॉय करत होते. मग म्हटलं आपण कशा गप्प राहूया. फायनली व्हाईट कपडे एकदाचे कलरफुल करून टाकलो आणि आम्ही इल्लेलो मोजकेच जण, पण इकडे येऊन आमका न्यू फ्रेंड्ससुद्धा करूक मिळाले. त्यानंतर म्हणजे कलर्स तर अनलिमिटेड होतो, किती पण उडवा, काय विषयच नाही. लहान मुलांसोबत मज्जा घेतलं. त्यानंतर म्हणजे आपल्यावरती प्रेम करणारे होते त्यांच्यासोबत मोबाईलमध्ये आठवण कैद करून घेतलं आणि मुख्य आकर्षण होता ता म्हणजे रेन डान्स. सुंदर डीजेचे सॉंग्स कलरमध्ये रंगायचं आणि इकडे यायचो आणि रेन डान्सचा आनंद घ्यायचो. तर म्हणजे इव्हेंट अरेंज केलेलो होतो अनंतम इव्हेंट्स यांनी आणि यांच्याकडे ग्रँड वेडिंग, स्पोर्ट इव्हेंट, कॉर्पोरेट इव्हेंट, सोशल सेलिब्रेशन, बर्थडे अँड थीम पार्टीज, साऊंड, लाईट अँड स्टेज सेटअप, डेकोरेशन अँड कन्सेप्ट प्लॅनिंग असे वेगवेगळे इव्हेंट अरेंज केले जातात. तर मंडळी तुमका सुद्धा जर असे सुंदर इव्हेंट अरेंज करूचे असले तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा.